महिला दिनानिमित्त कर्तृत्ववान महिलांचा सन्मान दिव्या फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले होते कार्यक्रमाचे आयोजन. निराधार बेवारस नागरिकांना आश्रयाचे छत देणाऱ्या दिव्या फाउंडेशनच्या वतीने जागतिक महिला दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्रकल्पाचे संस्थापक अशोक काकडे यांच्या वतीने विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांचा सन्मान करण्यात आला. बुलढाणा रेसिडेन्सी क्लब या ठिकाणी हा सोहळा पार पडला. समाजात कर्तृत्व सिद्ध करणाऱ्या कार्याला पाठबळ मिळावे म्हणून कर्तृत्ववान महिलांचा सन्मान सोहळा आयोजित करणे ही निश्चितपणे समाधानाची भावना मान्यवरांनी व्यक्त केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पल्लवी पाटील यांनी केले. दरम्यान अनेक मान्यवरांनी या ठिकाणी आपली मनोगते व्यक्त केली. मी धावते, मी धावले, मी धावत होते, धावता धावता कळाले अशी जर कौतुकाची थाप आणि तुमची मदतीची. कौतुक कमी आहे. सर्वांनी टाळ्या जोरदार. खर तर हा सन्मान होतो आपल्या कर्तृत्वाचा. हा राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यानंतर विशाल गॅरल, अविनाश दादा डोंगरे या सर्व युवा पिढी सोबत काम करत आणि ते काम अशोक दादा करतात. सन्माननीय शिल्पा मोकळे बायांच्या आयुष्यातला अंधार अजून कसा संपत नाही, कारण आपण पूर्ण ताकदीनिशी प्रयत्न करत नाही. आज चैतालीने बोलण्यापूर्वी थोडीशी शंका उपस्थित केली होती, मला जमेल की नाही, पण आमच्या संपूर्ण परिवाराने आणि खास अशोक दादांनी नाही सगळं होतं व्यवस्थित, तू फक्त उभी राहा. मिशन सोबत मी जोडली आहे. दिव्या फाउंडेशनच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर आज जागतिक महिला दिन, खरंच आज महिलांसाठी कुठेतरी आपण एक पाऊल टाकावं यासाठी दिव्या फाउंडेशन गेल्या 5